हॅलो गाईज, आम्ही आज आलोय वसुंधरा वॉटरफॉल. कुठे आहे आज आपण? वसुंधरा वॉटरफॉल. तर नमस्कार मित्रांनो, आम्ही आज फिरायला निघालो भंडारदरा येथील निसर्गरम्य वातावरण बघण्यासाठी. दिवस पावसाळ्याचे आहेत, श्रावण महिना चालू आहे. फिरण्याचे दिवस म्हणजे श्रावण महिना, कारण या दिवसामध्ये पाऊस खूप छान पडत असतो. असं म्हणजे झिमझिम पावसामध्ये फिरण्यासाठी मजाच खूप वेगळी असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या दिवसाचं जे निसर्ग असतो तो खूपच छान. म्हणून आम्ही आज ठरवलं, आज आम्हाला जायचं ते म्हणजे भंडारदरा. आम्ही पहिल्यांदा त्र्यंबकेश्वर येथे गेलो. त्र्यंबकेश्वरहून दर्शन वगैरे घेतले. तिथून निघून आम्ही भंडारदरा जाण्यास निघालो. भंडारदरा गेल्यानंतर तिथे आम्हाला एक असं छानसं ठिकाण कळालं, ते म्हणजे आमचं वसुंधरा वॉटरफॉल. वसुंधरा वॉटरफॉल हे निसर्गरम्य जबरदस्त तयार झालेला एक धबधबा आहे, जो डोंगरांच्या पाण्याने इकडून तिकडून पाणी जमा होतं व इथे येऊन ते पडतं, जेणेकरून तिथून एक छोटीशी नदीसुद्धा तयार झाली. वसुंधरा वॉटरफॉल जर बघायला गेला, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये तयार झालेला हा धबधबा बघायला मिळतो आपल्याला. तर आम्ही येथे आलो. आम्ही गेल्यानंतर आम्हाला समोरच असा खूप छान असा धबधबा बघायला मिळाला, जेवरून पाणी खाली पडत होतं. खाली एक छोटंसं कुंड तयार झालं आहे, पाणी पडून पडून त्याच्यामध्ये एक मोठा खड्डा तयार झाला आहे. कोणाला जाऊ दिलं जात नाही, कारण तिथं थोडेसे शिपाई वगैरे आहेत, जेणेकरून ते मध्ये कोणाला काही झालं तर तिथं 3 शिपाई होते आमच्यासाठी. एक वयस्कर शिपाई होते, जेणेकरून ते सर्वांना असे अडवत होते की जास्त करून कुठे मजाक मस्ती वगैरे करण्यामध्ये विसरून जातो आपण भान. इकडे तिकडे काही दुर्घटना घडू शकते, म्हणून तिथे शिपाई हे असतात. बघा, समोर असं एक छानसं निसर्गरम्य वातावरण दिसतंय. एक नंबर जंगल असं वाटतंय. वरून पाणी पडतंय, आजूबाजूला सगळी पब्लिक त्याचा आनंद घेते. वैभव, हाय मुन्ना, हाय योगेश, हाय किरण, हाय सचिन. हाय पंकज. अशा तऱ्हेने सगळ्यांची ओळख करता आम्ही तिथं मजा घेत होतो. छान असा धबधबा खाली पडत होता. सगळी पब्लिक इकडे तिकडे येऊन मस्त वातावरण बघत होते. आपले एकमेकांचे फोटो वगैरे शूट करत होते. आणि असं लहान मोठ्या निसर्गाच्या सानिध्यामध्ये फोटो काढण्यासाठी खूपच मजा वेगळी असते. त्यामध्ये आमचे मित्रपरिवारसुद्धा फोटो काढण्यासाठी उत्सुक होते. मग ते तिथं इकडे तिकडे उभे राहत होते, फोटो काढत होते, ज्यामध्ये खूपच मजाक मस्ती करणं म्हणजे खूपच छान वाटत होतं तिथं. आणि फोटो काढण्यासाठी आम्ही फोटो काढता समोर बघा एक शिपाई आली आणि ते आम्हाला सांगत होते की खूप वेळ झाला, तुम्ही आता चला. पण आम्हाला बघा फोटो वगैरे काढायचे बाकी होते अजून खूप सारे. योगेश फोटो काढत होता, पण ते शिपाई बोलत होते म्हणून ते थोडंसं वैभवचा पण मूड खराब झाला तिथून. पण छान होतं, काही एवढं अटीतटीवर येत नव्हतं की जाच असं सांगत नव्हते. अशा तऱ्हेने फोटो वगैरे काढून आम्ही तिथून वापसीसाठी निघालो. मग कारण वेळ खूप झालेला होता. आम्ही सकाळीच त्र्यंबकेश्वरहून भंडारदऱ्यामध्ये खूप सारं फिरून मग इथं आलेलो होतो, कारण छान असं आम्हाला सुंदर वातावरण भेटलं आणि असं निसर्गरम्य धबधबा असं बघायला मिळाला. आणि पावसाळ्याचे दिवस म्हटल्यावर सगळ्या आजूबाजूला हिरवंगार वातावरण होतं. सगळ्या ठिकाणी छोटे मोठे गवत उगलेलं, वेगवेगळ्या प्रकारचे वनस्पती आपल्याला. आमचा मित्रपरिवार सगळं, जे आम्ही मित्रपरिवार होतो ते वैभव वरसे, सचिन वरसे, अनिकेत पवार, योगेश पवार, किरण कदम, शेखर कदम, मी श्रीकांत मोरे, असे मी सगळे मित्रपरिवार मिळून निघालो. पंकज आयरे आमच्यामध्ये. असं निघालो, त्यामध्ये आम्हाला आजूबाजूला बघतच निघालो. तिकडं काही ठिकाणी छोट्या ठिकाणी आपण जाण्यासाठी जागा होती. त्याच्यामध्ये समोर छोट्या मोठ्या वनस्पती दिसतच होत्या. याच्यामुळे आम्हाला
जाण्या येण्यासाठी पण काही वाटलं नाही, फक्त थोडेसे हाल माझेच झाले गाडीमध्ये, कारण मला थोडीशी गाडी लागते. आमचे 2-3 मित्र हे थोडेसे वरून गेले होते, ज्यामध्ये 2 रस्ते होते, एक खालून पाऊलवाट होती, एक वरून पाऊलवाट होती. जे 4 जण वर गेलेले होते, जसं की सचिन बोरसे, शेखर कदम, अनिकेत पवार आणि आमचा नेव्हीमध्ये असलेला मित्र तो किरण कदम. आमच्यामध्ये 2 नेव्हीमध्ये आहेत जे योगेश पवार व किरण कदम. आमची अशी पहिली वेळ आली ज्यामध्ये हे दोघे सोबतच सुट्टीवर आलेत. नाहीतर सुट्टीमध्ये आले बी तर एक केव्हा येतो तर एक केव्हा येतो. त्यामध्ये आम्हाला फिरण्यासाठी मग वेळ भेटत नाही. त्याच्यामुळे आज ह्यावेळेस असं वातावरण खूप छान दिसत होतं. मग आम्ही निघालो फिरण्यासाठी सगळे मित्र वगैरे. आणि योगायोग असा आला आहे की सगळे एकत्र आम्ही पहिल्यांदा आलो आहे. कारण सगळे एकमेकांच्या कामात असल्याकारणाने गावात राहूनसुद्धा भेटत नाही. पंकज आयरे हा पुण्याला असतो, बाकी दोघी नेव्हीमध्ये असल्याकारणाने भेटत नाही. बाकीचे गावात असूनही कामधंदा करण्यामुळे एकमेकाला भेटण्याचा योग मिळत नाही. कधी कधी भेटलो ते समोर असा वसुंधरा वॉटरफॉल जो होता त्याच्यासमोरच अजून एक वॉटरफॉल होता जो आम्ही आता उतरत होतो. आणि तिकडे जाण्यासाठी निघायचं पण वेळ खूप होत होता. एक धबधबा आम्ही आधीच बघितला होता, त्यामुळे तिकडं जाणं शक्य नव्हतं. मग आम्ही ते लांबूनच बघितलं. एक छोटंसं दुकान पण होतं तिथे, ज्याच्यामध्ये कुरकुरे वगैरे सगळं काही भेटत होतं. हा समोर जो दिसतोय हा तिकडे जाण्याचा रस्ता होता. इकडे छान असं नदीवर पूल बनवला आहे आणि चालण्यासाठी मस्त अशी पाऊलवाट बनवली, ज्याच्यामध्ये जे ट्रॅव्हल वगैरे करणारे असतात ते छान अशी मजा घेत असतात. फोटो वगैरे काढण्यासाठी एकदम छान वातावरण. आम्ही मग निघालो आहे जाण्यासाठी. एकदम ठिकठिकाणी असे छोटे मोठे असं नदीजवळ जाण्यासाठी रस्ते वगैरे होते, ज्यामध्ये चढाई होती, पाऊलवाट होती आणि जास्त इथं गाड्या वगैरे येत नाही. आणि हे खूप छान आहे की निसर्गामध्ये कोणत्याही प्रकारचा गाड्या वगैरे जास्त येऊ दिल्या जात नाही. रोडावरच थांबावं लागतात गाड्या. आणि त्याच्यामुळे मग आम्ही पायी वगैरे सगळे मित्र वगैरे निघालो. सगळ्यांची मजाक मस्ती वगैरे चालूच होती. एकमेकाचे हालचाल विचारत होते. लहानपणी जसं आम्ही सोबत असायचो असं सोबत आलो. आणि हा वसुंधरा वॉटरफॉल असा मी छानसा बघितला. बाहेर निघताना अशा तऱ्हेने बाहेर एक पूल होता जिथं आमची गाडी उभी होती. त्याच्या शेजारी पाणी वगैरे छानसं त्या धबधब्यातून वाहत होतं. असं वाटत होतं खूप मोठी नदी, पण ती एक छोटीशी नदी धबधब्याने तयार झालेली एक नदी होती. उगम जसं पावतो ना त्याचा, त्याप्रमाणे असं हे वसुंधरा वॉटरफॉल तुम्ही नक्की एकदा भेट द्या मित्रांनो. एकदा निसर्गाचं वातावरणात नक्की जा. वसुंधरा वॉटरफॉल.